गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी तर आपण सुरू केलेलीच आहे. आता आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाची मूर्ती अगदी घरीच आणि खूप सोप्या पद्धतीने. फक्त आपल्याला लागणार आहे इथे माती. तुम्ही कोणतीही माती घेतली तरी चालेल. त्याला चाळून स्वच्छ बारीक करून घ्या. आणि इथे मी वापरलेली आहे शाडू माती. शाडू माती ही तुम्हाला अगदी सहज हार्डवेअरच्या दुकानात किंवा मग जिथे गणपती बनवतात त्या ठिकाणी मिळेल. आणि शाडू मातीला अगोदर थोडंसं तयार करावं लागतं. आणि ते कसं करायचं किंवा त्याबद्दलची माहितीसाठी मी एक वेगळा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. अगोदर छान माती तयार करून घ्या आणि नंतर गणपती बाप्पाची मूर्ती या पद्धतीने नक्कीच बनवा. खूप सोपी पद्धत आहे. नवीन असाल तरी पण तुम्हाला जमेल. अगदी स्टेप बाय स्टेप आणि डिटेलमध्ये आपण गणपती बाप्पाची मूर्ती बनवणार आहोत. या अगोदर आपण जी कुंड्यामध्ये माती टाकतो किंवा मैदानात असते शेतामध्ये माती असते त्या मातीचा गणपती बनवलेला आहे. खूप छान बनतो. माती कोणतीही इथली चालेल पण त्याला व्यवस्थित अगोदर तयार करून घ्या. आणि तर तुम्हाला माती कशी तयार करायची माहीत नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अगोदर तो व्हिडिओ पहा आणि मग गणपती बाप्पाची मूर्ती बनवायला सुरुवात करा. आणि खूप सोप्या पद्धतीने आपण गणपती बनवणारच आहोत. त्यासोबतच हा गणपती इको फ्रेंडली आहे. म्हणजेच की बाजारामध्ये आजकाल प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती मिळतात त्यामुळे खूप जास्त प्रदूषण होतं. आणि हे सर्व टाळण्यासाठी आपण अशा प्रकारचे गणपती मातीपासून नक्कीच घरी तयार केले पाहिजेत. आणि आपल्या पर्यावरणासाठी आपण मदतही केली पाहिजे. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. अशाच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. चला तर मग सोप्या पद्धतीने गणपती बाप्पा कसे बनवता येतील ते पाहूयात.
बारीक बारीक आपण डिझाईनही बनवून घेतलेली आहे. खरंच खूप सोपी पद्धत आहे, नक्की घरी करून पहा. आणि तुम्हाला ही गणपती बाप्पाची मूर्ती कशी वाटत आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि थोडंसं पाणी आणि ब्रशच्या हेल्पने आपण याला छान स्मूथ फिनिशिंग देणार आहोत. आणि पूर्ण मूर्ती वाळल्यानंतर आपण छान कलरही केलेला आहे. तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, नक्की जाऊन पहा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशीच उपयोगी व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. चला तर मग भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.